आणि शशांक असा रो करतोय बोट. आणि तन्वी इकडे बसली आहे. लुक ॲट मी स्वीटी. इकडे बघ ना. हे बघ मी व्हिडिओ करतेय. मस्त थंड पाणी एकदम. थंड थंड आहे का पाणी? तुझं फॉग दाखव. Where is the fog? Let's see the fog. आणि आमची बोट अशी पुढे पुढे चालली आहे. आणि इकडे सगळीकडे तो बगळा गेला तिकडे. ईगल, व्हाईट ईगल. आणि इकडे ईगल चालू आहे. व्हाईट ईगल ते बघ. म्हणजे कावळे मागे लागले ईगलच्या. आणि बघ बटरफ्लाय गेला. आणि डॅडीचा चिप्स वरती ताव मारणं चाललाय.